हरे कृष्णा हरी बोल. मंगलाचरण आपलं झालेलं आहे. आता तिसरा अध्याय जो कर्मयोग आपण आज जाणून घेणार आहोत त्याआधी भगवंत चरणी वंदन करूया. इस्कॉनचे संस्थापक श्रील प्रभुपाद यांच्या चरणी देखील नम्र वंदन करू आणि श्री नामनिष्ठा दास प्रभूजी यांच्या चरणी देखील नम्र वंदन करूया. आणि वर्गामध्ये सर्व उपस्थित साधकांचे भक्तांचे स्वागत आहे, वंदन आहे. हरे कृष्णा हरी बोल. आता काल सांख्य युगाचं आपण 2 दिवस जे विवेचन, जे चिंतन ऐकलं, जे काही अध्ययन जाणून घेण्याचा प्रयास केला. आता जर सांख्य योग एवढा श्रेष्ठ सांगितलाय, तर मग इथे अर्जुनाला हा प्रश्न पडलाय की मग मला या इथे युद्ध करण्यासाठी का सांगत आहेत, असा प्रश्न इथे अर्जुनाला पडला. आणि आरंभी मग त्यांनी कर्म का करावं, मग कर्म त्याग का करू नये, याबद्दल इथे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. आता पहिला आणि दुसरा श्लोक पठण करते आणि माताजी त्याचं विवेचन पठण करते. अर्जुन उवाच ज्यायसी चेत् कर्मणस्ते मता बुद्धिर्जनार्दन तत्किं कर्मणि घोरे मां नियोजयसि केशव व्यामिश्रेणेव वाक्येन बुद्धिं मोहयसीव मे तदेकं वद निश्चित्य येन श्रेयोऽहमाप्नुयाम्. हरे कृष्ण. हरे कृष्णा. अर्जुन म्हणाला, हे जनार्दन, हे केशव, जर तुम्हाला वाटते की बुद्धी ही सकाम कर्मापेक्षा श्रेष्ठ आहे, तर तुम्ही मला या घोर युद्धात गुंतवण्याचा आग्रह का करीत आहात? हरे कृष्ण. तुमच्या संदिग्ध बोलण्यामुळे माझी बुद्धी गोंधळून गेली आहे. म्हणून यापैकी कोणती गोष्ट माझ्यासाठी सर्व दृष्टीने श्रेयस्कर आहे, हे कृपया निश्चितपणे मला सांगा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या दोन ह्याच्यामधनं श्लोकांमधनं अर्जुन विचारत आहे की आता कर्म सोडून केवळ ज्ञानामध्ये स्थित होता येईल का. तर मग त्यासाठी आता हे जे 2 श्लोक मध्ये काय सांगितलेलं आहे की आता कर्मयोग आणि ज्ञानयोग हे वेगळे असल्याने इथे कुठेतरी मन साशंक झालेलं आहे, असं अर्जुन इथे म्हणत आहे. मग यामधील जे निश्चित कल्याणकारक जे काही मार्ग आहे तो तुम्ही मला सांगा. आता दिसायला हे 2 मार्ग निराळे दिसतात आणि भगवंत मग पुढे काय सांगतायत की केवळ संन्यास कर्म बंधनामधून मुक्ती देऊ शकत नाही. त्यासाठी 3 आणि 4 मध्ये बघूया. श्री भगवानुवाच लोकेऽस्मिन् द्विविधा निष्ठा पुरा प्रोक्ता मया नघ ज्ञानयोगेन साङ्ख्यानां कर्मयोगेन योगिनाम् न कर्मणामनारम्भान् नैष्कर्म्यं पुरुषोऽश्नुते न च सन्नसन्यादेव सिद्धिं समधिगच्छति. हरे कृष्ण. हरे कृष्णा. श्री भगवान म्हणाले, हे निष्पाप अर्जुना, मी यापूर्वीच सांगितले आहे की आत्मसाक्षात्कारासाठी प्रयत्न करणाऱ्या मनुष्याचे 2 वर्ग आहेत. काही जणांना तात्विक तर्काद्वारे अर्थात ज्ञान योगाद्वारे आणि इतरांचा भक्तिपूर्ण सेवेद्वारे आत्मसाक्षात्कारही होण्याकडे कल असतो. केवळ कर्म न करण्याने मनुष्य कर्मबंधनातून मुक्त होऊ शकत नाही. तसेच केवळ संन्यासानेही मनुष्य सिद्धी प्राप्त करू शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आता इथे भगवंत 3 आणि 4 मध्ये काय सांगत आहेत की आता सांख्य योगाची निष्ठा कशी असते, ती ज्ञान मार्गाची असते. आता सांख्य योग म्हणजे आपण जो जाणून घेतला दुसरा अध्याय, बुद्धीचा योग, समत्व बुद्धी. आणि मग कर्मयोगी कसा, तर योग मार्गाने जातो. आता आपल्याला जरी हे 2 मार्ग वेगवेगळे वाटत असले तरी दोघांचा अंतिम ध्येय काय आहे, एकच आहे. तर जसं की बघा, घराला एकच दरवाजा असतो आणि मग तोच दरवाजा वापरून आत येता येतं, तसंच बाहेर देखील जाता येतं. आणि मग दरवाजामध्ये आत आणि बाहेर या दोन्ही दिशा एकाच घराच्या संदर्भात असतात. तसंच सांख्य आणि कर्म हे जे 2 मार्ग आहेत, मग ते 2 दिशांना जाणारे आहेत. असे जरी वाटलं तरी एकाच गंतव्यापर्यंत जातात. आणि मग कर्म आणि मग कर्मयोगामध्ये अंतर काय, कर्मापासून कोणालाही सुटका नाही. पण जेव्हा बघा आता श्रवण करतो तेव्हा बसून ऐकणं ही सुद्धा काय एक क्रिया आहे, मग ती कर्मामध्येच मोडते. आणि कर्माला मग फळाच्या अपेक्षित
अपेक्षेशिवाय जेव्हा केलं जातं तेव्हा तो कर्मयोग होतो. आता जसं बघा, अगदी घरगुती आपण उदाहरण घेऊया की घरात साफसफाई करताना, झाडताना आपला विचार काय असतो की आपल्या घरातल्यांना मला आजार होऊ नये, माझं घर चांगलं दिसावं या उद्देशाने जर ती सफाईची, झाडण्याची क्रिया झाली तर ते कर्म स्वतः पुरता असतं. आणि माझा विचार करण्याचा उद्देश ज्याप्रमाणे बदलतो की ही झाडण्याची क्रिया मी ज्याप्रमाणे करते आहे का, तर भगवंत या घरात राहत आहेत आणि त्यांच्यासाठी मी घर साफसफाई, झाडणं हे सर्व करत आहे. आणि हा जेव्हा विचार केला जातो तेव्हा ते कर्मयोगाचं होतं. आणि मग ज्ञानयोगाने किंवा कर्मयोगाने कोणत्याही मार्गाने गेलं तर आपल्या भावनेनुसार आपण अंतिम गंतव्यापर्यंत निश्चितपणे पोहोचतो. जसं की बघा, तो श्लोक आपल्याला माहित असेल, आकाशात पतितं तोयम यथा गच्छति सागरं सर्वदेव नमस्कार केशवम प्रति गच्छति. अर्थात काय सांगितलं आहे, आकाशातून पडणारं पाणी शेवटी सागराला जाऊन मिळतं, त्याचप्रमाणे कोणत्याही देवाला नमस्कार केला तरी तो शेवटी केशवाला, भगवंतांना पोहोचतो. असं हे दोन्ही मार्गांचं गंतव्यस्थान सांगितलं आहे. पुढे जाऊन बघूया श्लोक क्रमांक 5 मध्ये. नहि कश्चित् क्षणमपि जातु तिष्ठत्य कर्मकृत् कार्यते यमशः कर्म सर्वः प्रकृतिजैर्गुणैः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. प्राकृतिक गुणांपासून प्राप्त केलेल्या गुणांनुसार मनुष्याला असहाय्यपणे कर्म करण्यास भाग पाडले जाते. म्हणून कोणालाही एक क्षणभर सुद्धा काही कर्म करण्यापासून परावृत्त होता येत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा, सर्वजण एक क्षण सुद्धा, साधा श्वास घेणं सुद्धा थांबवू शकतो का? नाही. मग ते कर्मच आहे. आणि मग कर्माशिवाय एक क्षण घरी राहणं शक्य नाही. आता बघा, निसंशयपणे कोणीही मनुष्य कोणत्याही वेळी क्षणभर सुद्धा काम न करता राहत नाही का, तर पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. कारण हा जो सर्व मनुष्य समुदाय आहे तो प्रकृतीपासून उत्पन्न झालेल्या गुणांमुळे कसा आहे, पराधीन आहे. आणि त्यामुळे त्याला ते कर्म करायला भाग पाडलं जातं. अशा प्रकारे वर्णन आहे. श्लोक क्रमांक 6 मध्ये बघूया. कर्मेंद्रिय आणि संयम यय आस्ते मनसा स्मरण इंद्रियार्थान विमूढात्मा मिथ्याचार उच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. जो कर्मेंद्रिय संयमित करतो परंतु ज्याचे मन इंद्रिय विषयांचे चिंतन करीत आहे तो निश्चितपणे स्वतःची फसवणूक करतो आणि अशा मनुष्याला मिथ्याचारी म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंतांनी इथे व्याख्या केली आहे कोणाची? मूर्ख मनुष्याची. म्हणजे मूर्ख मनुष्य कसा असतो की सर्व इंद्रिय बळावर वरवर आवरून मनाने काय करतो, त्या इंद्रियांच्या विषयांचं चिंतन करत राहतो. तो कसा आहे मग? मिथ्याचारी म्हणजे दांभिक म्हटला जातो. आता आपल्या इंद्रियांचं बळजबरीने दमन करता येत नाही असं इथे भगवंत म्हणतात. म्हणजे असे करतात, मग त्यांच्या मनात वासनांचं सदैव चिंतन सुरू असते. आणि यालाच काय म्हटलेलं आहे? दंभाचार. आता बघा, एखादी गोष्ट असत्य असते व तिच्यावर सत्याचा मुलामा चढवला जातो. आता याचं उत्तम उदाहरण काय आहे? आपलं दैनंदिन जीवनामधलं. आता बघा, एकादशी वगैरे व्रत असतं किंवा अनेक असे व्रत वैकल्य असतात. मग तेव्हा उपवास असतो आणि मग उपवास असताना जर घरामध्ये एखादा पदार्थ एखाद्या व्यक्तीने आणला असेल तर मग ते खाण्याचं, ग्रहण करण्याचं मन होतं. आता असं मनात येणं म्हणजे काय आहे? दंभाचार. कारण उपवास याचा खरा अर्थ म्हणजे काय? देवाजवळ बसणं. देवाजवळ बसणं म्हणजे हे देहाने नाही, मनाने सुद्धा. म्हणजे देवाजवळ बसून भगवंतांचं चिंतन करणं वगैरे सर्व मान्य आहे, पण कुठेतरी सतत त्या चिंतनामध्ये की का एकादशी व्रत आहे, या पूर्ण मला 11 इंद्रियांवर कुठे संयम करायचा आहे. आणि मग मध्येच कसला वास आला, आवाजच आला किंवा कुठली तरी पदार्थांचा विषयच झाला तर त्याच्यामध्ये तो उपवास भंगला जाईल का? नाही. आणि म्हणून उपवासाच्या दिवशी वाईट विचारांचं जे काही असेल ते विसर्जन करायचं असतं. चांगले विचार आपल्या मनात आणायला हवेत आणि मनाला संयम शिकवायचा असतो. पण मनातील इच्छा जागृत असणं आणि मग चुकीचं आचरण करणं हा काय आहे? तर निव्वळ दंभाचार असे ते भगवंतांनी सांगितलं आहे. पुढे बघूया.
यस्त्विन्द्रियाणि मनसा नियम्य आरभते अर्जुन कर्मेंद्रिय कर्मयोगम असक्तः स विशिष्यते. हरे कृष्णा. हरे कृष्णा. या उलट जर एखादी प्रामाणिक व्यक्ती मनाद्वारे इंद्रियांना संयमित करण्याचा प्रयत्न करीत असेल आणि आसक्ती न ठेवता कर्मयोगाचा म्हणजेच कृष्ण भावना भावित प्रारंभ करीत असेल तर ती व्यक्ती अधिक श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. जे काही आहे भगवंतांसाठी, जे काही मला सेवा मिळत आहे, संधी मिळत आहे, ती भगवंतांकडून, हा जर भाव ठेवला म्हणजे हे कृष्ण भावना भावित होणार आहे. आता इथे भगवंत श्रेष्ठतम पुरुषाचं लक्षण सांगत आहेत. म्हणजे लोक मनाला नियंत्रित ठेवतात ते श्रेष्ठ असतात. आणि मग आता मी आज माझ्या इंद्रियांना नियंत्रित ठेवीन असा संकल्प करायला हवा. आज जर मी क्रोध करणार नाही, हा प्रयोग दिवसभर करून रात्री त्याविषयी जर लिहून काढलं, तर ते देखील हा संयमच आहे. आणि कोणाविषयी वाईट बोलणार नाही, हा देखील संकल्प आपण करू शकतो. अपैशुनम हा दैवी संपत्तीचा गुण आहे. म्हणजे बघा, छोटे छोटे संकल्प मनाला करायला लावले तर हा सहज संकल्प म्हणजे काय, सम्यक कल्पना. आणि मग आता मी पूर्ण दिवस उपवास करीन, किंवा आजच्या युगामध्ये जे ऍडिक्शन वाढलं आहे, व्यसन वाढलं आहे मोबाईलचं, त्याप्रमाणे मोबाईल सुद्धा पाहणार नाही, मोबाईलचा सुद्धा उपवास राहील, हा जरी संकल्प असला तरी या संकल्पांचं काय करणं आहे, ही गुप्तता ठेवणं, कुठेतरी गवगवा याची प्रसिद्धी करू नये. म्हणजे या गोष्टींचं दमन करायला हवं, तरच त्यामधनं कुठेतरी आनंद समाधानाची प्राप्ती होऊ शकते. तर बघा, मनाला सरळ रस्त्यावर आणण्यासाठी हे दमन करावं लागतं. हे दमन हा दैवी संपत्तीचा गुण आहे. जेव्हा आपण 16वा अध्याय पाहणार आहोत, त्याच्यामध्ये जे गुण दिलेले आहेत ते दैवी संपत्तीचं वर्णन तिथे आहेच. आता कर्म मार्गावरून जाताना आपण संकल्प करून त्यानुसार आचरण केलं तर कर्मयोगी नक्कीच बनू शकतो. आणि मग भगवद्गीता शिकताना बघा, आता आपण ती आचरणात आणण्याचा संकल्प मात्र आपण नक्कीच करू शकतो. आपण जे जे काही कर्म करतो ते भगवंतांसाठी करतो, ही कृष्ण भावना भावित असल्यावर तो काय होतो, कर्मयोग होतो. म्हणजे माझा त्याग भगवंतांसाठीच आहे अशी भावना मनात ठेवायला हवी. आता कर्मयोग कसा होऊ शकतो, मग त्यासाठी एक कथा बघूया. आता बघा, हनुमंतांनी जेव्हा सीतामाईंचा शोध घेण्यासाठी ते लंकेला जात असताना काय त्यांना अनेक अडचणींना कुठेतरी तोंड द्यावं लागत होतं. तर त्यांचं मन विचलित होऊन कुठेतरी ते पुढे जाऊ नये यासाठी सुरुवातीला मैनाक पर्वताने त्याला विश्रांती घेण्यासाठी सुचवलं होतं. पण हनुमंत तिथे थांबले होते का, नाही. मग त्यानंतर काय होतं, की सुरसा नावाची एक राक्षसीण तिथे येते आणि ती काय म्हणते, की माझ्या तोंडामध्ये मुखामध्ये प्रवेश केल्याशिवाय तुला पुढे जाता येणार नाही. आणि मग ते तर हनुमंतच साक्षात. मग सुरुवातीला हनुमंतांनी अतिशय विराट असं रूप घेतलं आणि त्यानंतर काय केलं, अचानक सूक्ष्म रूप धारण करून तिने तोंड बंद करण्याच्या आधीच तिच्या तोंडामधनं निघून ते शून्य बनून बाहेर पडले. म्हणजे ही जी लीला त्यांनी केलेली आहे, तर या प्रकारे आपल्यालाही इंद्रियांचं हे संयमन अतिशय जीवनामध्ये करू शकतो. म्हणजे आपणही बघा, आता जीवनामध्ये अशा शून्य अवस्थेत जाणं अतिशय गरजेचं आहे, आवश्यक आहे. आणि मनाच्या ज्या आशा जागृत होतात, मग त्यात न अडकता शून्य व्हावे. म्हणजे कोणत्याही आशा, अपेक्षा, चिंता किंवा काही मोह असतील तर त्या माझ्यासाठी कितपत योग्य आहेत, आणि भविष्यात मला त्यांच्यापासून काही गती आहे का. लाभ हानी तर हा विषय आपण पाहिला, की त्याच्यामध्ये भगवंतांनी सांगितलं की हा तू विचारच करू नको. पण आपल्याला मुळात काय हवं आहे, की आपल्या स्थानापर्यंत आपल्याला त्यामधनं गती आहे का. आणि मग त्यामधनं या कर्माला कर्मयोगामध्ये बदलता येतं. अगदी काही नाही तर मी मागे सांगितल्याप्रमाणे एक एक तासाने आपण मनाला रिचेक करत राहिलो, की बाबा रे आहेस ना, कुठेतरी विचारांमध्ये विकारांमध्ये गुंतून पडत नाहीयेस ना, हा जरी विचार केला तरी प्रत्येक कर्म करताना कर्मयोगच होतं. मग आपल्या जीवनामध्ये जे काही विकार विचार सोबतच असतात, ते षड्रिपूंमध्ये म्हणजे काम, क्रोध, लोभ,
मद, मोह आणि मत्सर यामुळे विकार निर्माण होतात. आणि मग आपल्याला जी लोकेशना किंवा प्रसिद्धी हवी, मग त्यासाठी जे काही कार्य करणं म्हणजे काय, कर्म. पण बघा इथे इस्कॉनच्या माध्यमातून आपण जे काही अध्ययन चिंतन, जी काही सेवा करीत असताना इथे सन्मानाची कामना करण्याऐवजी भगवद्गीता स्वतःच्या जीवनामध्ये उतरवणं, आत्मसात करणं आणि तसं आचरण करून स्वतःचा उद्धार नक्कीच करू शकतो. आणि मग हे सर्व करण्यासाठी सर्व इंद्रियांना नियंत्रित करण्याचा नियम बनवावा लागतो. पण त्या नियमात निश्चय नसेल तर ते साध्य होईल का, नाही. मग त्यामुळे नियमाने कोणतीही गोष्ट करायला हवी. मनाचा निश्चय असेल तरच नियम पार पडतो. अशा प्रकारे मग आपल्या जीवनामध्ये सत्य संकल्पाचा नियम असावा. सत्य संकल्पाचा दाता कोण आहे, नारायण. भागवतामध्ये अतिशय सुंदर वर्णन आहे सगळ्या भक्तांचं. जे भागवतामध्ये वर्णन येतं की कशा प्रकारे त्यांनी केवळ आणि केवळ, की ध्रुवच आहे, प्रल्हाद महाराज आहे, कशा प्रकारे अंबरीश ऋषी आहेत, त्यांनी ज्याप्रमाणे जे सत्य संकल्पासाठी जो प्रयास केलेला, मग त्याचा दाता नारायणच आहे. मग तो का नाही प्रसन्न होणार, म्हणून यतात्मा दृढ निश्चय हा, म्हणजे मन आणि बुद्धी भगवंतांना अर्पण करून भक्ती केली तर आपण भगवंतांना नक्कीच प्रिय होतो. आणि मग गीतेमध्ये भगवंत अर्जुनाला त्याचं कर्तव्य समजून सांगत आहेत. काय, की तेव्हा जे समोर तुला आप्त दिसत आहेत, भाऊ दिसत आहेत, नातलग आहेत, तर ही तू काय, भावना देहाने विसर. आणि असं अशा प्रकारे हे वर्णन आहे. पुढे श्लोक बघूया, 8वा. नियतां कुरु कर्म त्वं कर्मज्यायो कर्मणः शरीरयात्रापि च ते न प्रसिद्धेद कर्मणः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. तुझे नियत कर्म कर, कारण नियत कर्म करणे हे कर्म न करण्यापेक्षा श्रेष्ठ आहे. कर्म केल्या वाचून मनुष्य आपल्या शरीराचीही निर्वाह करू शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्णा. नियत कर्म, आता बघा, उदरनिर्वाहासाठी जे काही रोजचा आपला प्रापंचिक दिनचर्या आहे, मग त्यासाठी प्रत्येकाला कर्म करावंच लागतं. आता जरी तो संन्यास असला त्याचा, तरी त्याला भिक्षा मागावीच लागते. आणि मग स्वधर्माच्या आचरणामधनं मोक्ष मिळवता येतो. आणि भगवंत इथे म्हणतायत की क्षत्रियाचं कर्म म्हणजे युद्ध करणे आहे. युद्ध न करता पळून जाणं हे मरणापेक्षाही निंदनीय आहे. आणि मग तू इथे काय, व्यक्तिगत स्वार्थासाठी नाही, तर सर्व जे प्रजाजन आहेत तर त्यांना आतताईंपासून वाचवण्यासाठी, या दुष्टांपासून, या अधर्मींपासून वाचवण्यासाठी काय कर, युद्ध कर. आता बघा, शिक्षक असतात, मग ते विद्यार्थ्यांना शिकवताना अज्ञानाशी जणू युद्धच करत असतात. मग ज्ञान देताना ते सर्व पणाला लावून अज्ञान दूर करत असतात. मग हे त्यांचं काय आहे, नियत कार्य आहे. जसं की बघा, गृहिणी गृह कर्तव्य करते, हे तिचं कर्म असतं. तर माझं कर्तव्य व्यवस्थित करेन एवढी भावना तिच्या मनात असते. आणि मग त्यापासून कोणतीही तिला अपेक्षा नसते. आपण बघत असतो, आपणही घरामध्ये कशा प्रकारे कर्तव्य करत असतो. आणि हे सर्वात श्रेष्ठ कर्म आहे. आता मग प्रत्येक कर्म भगवंतांसाठी म्हणून केलं तर मग तोच यज्ञ होतो. त्यासाठी श्लोक क्रमांक 9 बघूया. यज्ञार्थात् कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्मबन्धनः तदर्थं कर्म कौन्तेय मुक्तः सङ्गसमाचर. हरे कृष्ण. हरे कृष्णा. श्री विष्णू प्रित्यर्थ यज्ञ म्हणून कर्म केले पाहिजे, नाहीतर कर्म हे या भौतिक जगामध्ये बंधनास कारणीभूत ठरते. म्हणून हे कौंतेया, तू आपल्या नियत कर्मांचे पालन श्री विष्णूंच्या संतोषार्थ कर, आणि या प्रकारे तू नेहमी कर्म बंधनातून मुक्त राहशील. हरे कृष्ण. आता इथे काय सांगितलं आहे, की तू स्वधर्माचं पालन कर, म्हणजे बाकी सर्व काही गोष्टी विसर. आता यज्ञाचा अर्थ काय, केवळ हवन आहे का, नाही. ते यज्ञ अनेक प्रकारचे असतात. त्याच्यामध्ये आपण उद्या जो श्लोक अध्याय बघणार आहोत, 4था अध्याय, तर त्याच्यामधला 28वा जो श्लोक आहे, द्रव्य यज्ञ तपो यज्ञ योग यज्ञ तथा परे स्वाध्याय ज्ञान यज्ञाश्च यतयः संशित व्रताः. म्हणजे काही पुरुष जे द्रव्य विषयक यज्ञ करणारे असतात, काही जण तपश्चर्या रूपी यज्ञ करतात, मग काही योग रूपी यज्ञ करतात, काही ज्ञान रूप आणि स्वाध्याय रूप यज्ञ करत असतात.
तर यज्ञ कोणत्याही प्रकारचा असला तरी त्यामध्ये मीपणा त्यागून जे कर्म केलं जातं ते सर्व यज्ञांमध्ये मोडतं. अगदीच बघा आजच्या काळाशी मध्ये आपण जे काही रक्तदान करताना ते एखाद्या गरजूला कामी येईल ही भावना असणे, किंवा आता वृक्षारोपण करताना भविष्यात त्याच्या फळांचा उपयोग दुसऱ्या पिढीला किंवा काही काळानंतर त्यांना तो ग्रहण करण्यासाठी फळांचा खाण्यासाठी होईल हा विचार मनात असला तर मग हे दोन्ही कर्म जे काही सांगितलं आहे मग ते यज्ञाच्या कन्सेप्ट व्याख्यांमध्ये येतात. मग या दोन्ही कर्मांचा कर्मयोग होतो का तर यामध्ये व्यक्तीसाठी कर्म न होता ते समाजासाठी होतं. मग पुढे जाऊन बघूया. सहयज्ञ प्रजा सृष्ट्वा पुरोवाच प्रजापती अनेन प्रसवेश्यत्वम एष वो कामधु. हरे कृष्ण. हरे कृष्णा. सृष्टीच्या आरंभी प्रजापतीने श्री विष्णू प्रित्यर्थ यज्ञासहित मनुष्य आणि देवतांना निर्माण केले आणि त्यांना वरदान देऊन म्हणाले की तुम्ही या यज्ञापासून सुखी व्हा, कारण यज्ञ केल्याने सुखी राहण्यासाठी आणि मोक्षप्राप्ती करण्यासाठी आवश्यक त्या सर्व गोष्टी तुम्हाला सहजपणे प्राप्त होतील. हरे कृष्ण. हरे कृष्णा. इथे जे वर्णन आहे की प्रजापती ब्रह्म त्यांचा उपदेश काय आहे की तुम्ही यज्ञ करा. यज्ञ म्हणजे आता जे सांगलं कर्तव्य कर्म. मग या यज्ञाने काय होईल इच्छा पूर्ण होतील. आणि येथे यज्ञ म्हणजे काय हवन नाही आता आपण म्हटलं तर स्वीकृत कर्मांपासून मीपणा त्यागून पूर्ण समष्टीच्या समाजाच्या कल्याणासाठी कर्म म्हणजे काय आहे यज्ञ आहे. मग पुढे जाऊन पाहूया. देवान् भावयतानेन ते देवा भावयन्तु वः परस्परं भावयन्तः श्रेयः परमवाप्स्यथ. हरे कृष्णा. हरे कृष्णा. यज्ञाने संतुष्ट झालेल्या देवदेवता तुम्हालाही संतुष्ट करतील आणि या प्रकारे मनुष्य आणि देवदेवता यांच्यामधील परस्पर सहयोगाने सर्वांसाठी सर्वत्र समृद्धीचे साम्राज्य असेल, पसरेल. हरे कृष्णा. हरे कृष्णा. आता देवान भाव येताने ना. आता देव म्हणजे काय बरं. आता देव म्हणजे काय फोटोत दिसणारी एखादी देवाची प्रतिमा आहे का नाही. मग ज्याला कोणाला भेटू तो देवच आहे हा भाव असावा. आता बघा कोणी भेटलं कोणाचा फोन आला किंवा आपण कुठे बाहेर असलो तर आपण कोणाला आपल्या घरात आलो तर आपण पहिले काय करतो रामकृष्ण हरी म्हणतो किंवा हरे कृष्ण म्हणतो किंवा राम राम म्हणतो. वारकरी संप्रदायात मध्ये बघा प्रत्येक जण एकमेकांना माऊली म्हणतात. आता जे वारकरी चालू आहे जी वारी चालू आहे तर तिथे प्रत्येक जणांमध्ये काय भाव आहे की जो भगवंत माझ्यातही आहे तो तुझ्यातही आहे. अशा प्रकारे हा जो भाव असतो मग तो देवान भाव येताने ना. आता शिक्षकांसाठी विद्यार्थी काय आहेत देव असतात. गोपालन करणाऱ्यांसाठी गाय देवता आहे. या गोमातेची मनापासून सेवा केली जाते तेव्हा पण त्या सेवा करणाऱ्यांवर तेवढंच प्रेम करतात. अशा प्रकारे हा जो परस्पर भाव सांगितला आहे तो इथे वर्णन केलेला आहे. पुढे जाऊन बघूया. इष्टान भोगान हि वो देवा दास्यन्ते यज्ञ भाविताः तैर्दत्तान् प्रदायेभ्यो यो भुङ्क्ते स्तेन एव सः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. विविध जीवनावश्यक वस्तूंच्या अधिकारी असणाऱ्या देवदेवता ज्यावेळी यज्ञ करण्यासाठी संतुष्ट होतील तेव्हा ते तुमच्या सर्व गरजा पुरवतील. पण अशा वस्तू पुन्हा देवतांना अर्पण न करता तो ज्याचा भोग घेतो तो निश्चितपणे चोरच आहे. हरे कृष्णा. हरे कृष्णा. चोराचीच व्याख्या केली आहे. साक्षात भगवंतांनीच सांगितलंय. काय सांगितलं आहे की मनुष्याने बघा कधीही स्वतःसाठी जगू नये. म्हणजे काहीतरी अर्पण भाव नक्कीच असावा. ज्याप्रमाणे बघा आपल्या घरामध्ये स्वयंपाकामध्ये आपण जेव्हा ज्या प्रकारचा अन्न बनवतो आणि जो अर्पण भाव असतो मग कोणी कोणी गायीसाठी एक हे देत असतो. एक भाग पक्ष्यांना असतो. एक मग जो प्रसाद असतो तो नैवेद्य समर्पित केला जातो भगवंतांना आणि मग तो ग्रहण केला जातो. अशा प्रकारे जेव्हा आता त्याही पुढे या राजसूय यज्ञामध्ये बघा अग्रपूजेचा जो मान होता तो भगवंतांना श्रीकृष्णांना मिळाला होता. आता इतका मोठा मान मिळाल्यावरही जेव्हा युद्ध समाप्ती होते आणि राजसूय यज्ञ होतं तर तेव्हा तेव्हा तो मान मिळालेला असताना सुद्धा भगवंतांनी काय केलं की भोजनानंतर पत्रावळी उचलण्याचं ते काम ते सेवा कुठेतरी कर्मयोग केला होता. अशा प्रकारे उच्चतम भाव असणं आणि ते क्रिया असणं आवश्यक आहे. पुढे काय सांगितलं आहे
यज्ञशिष्टाशिनः सन्तो मुच्यन्ते सर्व किल्बिषैः भुञ्जते ते त्वं पापा ये पचन्त्यात्मकारणात्। हरे कृष्णा। हरे कृष्ण. भगवत भक्त हे सर्व प्रकारच्या पापातून मुक्त होतात, कारण ते सर्वप्रथम यज्ञाला अर्पण केलेले अन्न ग्रहण करतात. इतर लोक जे आपल्या स्वतःच्या इंद्रिय भोगाकरिता भोजन बनवितात ते खरोखर केवळ पापच भक्षण करतात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. पुढे जाऊन भगवंत हे सांगतायत आपल्याला की यज्ञ करणारे जे लोक असतात, मग यज्ञामध्ये जे काही शेष अन्न जेव्हा ग्रहण करतात, मग ते सर्व पापांपासून मुक्त होतात. मग यासाठी काय आवश्यक आहे? सात्विक दान करायला हवं. आता गीतेचं जेव्हा आपण 17वा अध्याय बघणार आहोत, त्याच्यामध्ये सात्विक दानाचं वर्णन येतं. मग त्याच्यामध्ये दातव्यमिति यत्तानं दीयतेनुपकारिणे देशे काले च पात्रे च तद्दानं सात्विकं स्मृतम्. अर्थात इथे सांगितलंय की बदल्यामध्ये कोणतीच अपेक्षा न ठेवता दान देणं काय आहे? कर्तव्य आहे. मग या भावनेने ज्या देशामध्ये काळामध्ये पात्रानुसार दिलं जातं ते दान सात्विक समजलं जातं. आणि मग माझी जेवढी क्षमता आहे त्यानुसार मी समाजात दान द्यायला हवं. सुदामा सेवा सुद्धा आपण आज बघणार आहोत, झाली तर, नाहीतर मग उद्याला घेऊया. आणि त्याच्यामध्ये जे आपल्या ग्रुपवरही आलेलं आहे की कशा प्रकारे माताजींनी ती सेवेचा भाग बना असं म्हणून सांगितलं आहे. त्यात सक्ती मात्र कोणाला नाही, पण त्या सेवेचा नक्कीच कुठेतरी पुण्याचा साठा नोंद वरती होईल. आणि मग त्यानुसार इथे आता मला ते स्मरण झालं की कशा प्रकारे दानाचं महत्व आहे. आणि मग केवळ स्वार्थाने धन कमवणारा जमवणारा तो पापी आहे, अशा प्रकारे इथे वर्णन आहे. मग 14 आणि 15 मध्ये काय सांगितलं आहे ते पाहूया. श्लोक क्रमांक 14. छावर गेलं होतं. अन्नात् भवन्ति भूतानि पर्जन्यादन्न संभवः यज्ञात् भवति पर्जन्यो यज्ञ कर्म समुद्भवः कर्म ब्रह्मोद्भवं विद्धि ब्रह्माक्षर समुद्भवम् तस्मात् सर्वगतं ब्रह्म नित्यं यज्ञे प्रतिष्ठितम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. सर्व प्राणी मात्र अन्नधान्यांवर जगतात, जे पावसापासून उत्पन्न होते, आणि पाऊस यज्ञापासून उत्पन्न होतो, आणि यज्ञ विहित कर्मांपासून होतो. हरे कृष्णा. वेदांम हरे कृष्णा. वेदांमध्ये नियत कर्मे सांगण्यात आली आहेत, आणि वेद साक्षात पुरुषोत्तम श्री भगवान यांच्यापासून प्रकट झाले आहेत. म्हणून सर्वव्यापी ब्रह्मतत्व हे यज्ञकर्मात शाश्वतरित्या स्थित झाले आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्णा. अतिशय 14 आणि 15 मध्ये महत्वाचा संदेश इथे मिळतो आपल्याला. अन्नाद भवन्ति भूतानी पर्जन्यादन्न संभव, म्हणजे सर्व जे काही प्राणी आहेत मग ते अन्नापासून उत्पन्न होतात, आणि अन्न निर्मिती या पावसापासून होते. आता जोवर बघा या सृष्टीमध्ये जे काही पुण्यकर्म आहे तोवर पाऊस पडतो, आणि निस्वार्थ भावनेने सेवा केली तर निश्चित पाऊस पडतो. मग त्या ठिकाणी भगवंतांचं अधिष्ठान सांगून दिलं आहे. आता बघा एखाद्या आंधळ्या व्यक्तीला रस्ता ओलांडून देणं, गरीब विद्यार्थी आहे तर त्याला शिक्षणासाठी आर्थिक मदत करणं, गरजू व्यक्तीला आजारासाठी योग्य ते धन देणं, याला निस्वार्थ सेवा म्हटलं जातं. आणि हा काय आहे? यज्ञ आहे. अशी निस्वार्थ सेवा केल्यावर मग आजूबाजूला सकारात्मक वातावरण निर्माण होतं. आणि मग त्यासाठी एक कथा पाहूया की बघा आता एकदा काय होतं, एका गावामध्ये जसं प्रत्येकाच्या इथे गावामध्ये पाऊस पडत आहे त्याचप्रमाणे त्या गावात पाऊस पडावा म्हणून महादेवाला पाण्याचा अभिषेक करत सर्व ते गावकरी ठरवतात. आणि मग त्यामध्ये काय ठरतं की गावातील प्रत्येक जणाने घरातून तांब्या तांब्या पाणी आणायचं. तर त्यांच्यामध्ये एक अतिशय लहान मुलगा असतो, मग तो काय करतो, त्याच्या छोट्या छोट्या इवल्या इवल्या हातांमध्ये एक छोट्याशा वाटीत पाणी घेतो, आणि दुसऱ्या हातामध्ये छत्री घेऊन येतो. आणि मग सर्व तिथे जमतात की महादेवाला आता इथे अभिषेक घालायचा आहे. मग
सर्वजण त्याच्याकडे पाहून आश्चर्यचकित होतात की अरे तू इथे छत्री का घेऊन आलास. मग असं विचारल्यावर तो मुलगा काय म्हणतो की आज पाऊस पडणार आहे हा माझा विश्वास आहे. मग त्यामुळे पावसापासून रक्षण होण्यासाठी मी छत्री घेऊन आलोय. आता खरोखरच त्याने वाटीवर पाण्याचा जेव्हा पेंडीवर महादेवावर अभिषेक केला तेव्हा पाऊस सुरू झाला. सांगायचं तात्पर्य काय तर जिथे श्रद्धा विश्वास असेल तिथे भगवंत नक्कीच असतो. अशा प्रकारे हा श्लोक होता. पुढे जाऊन बघूया. एवं प्रवर्तिते चक्रम नानुवर्तयति यः अघायुरिंद्रियारामो भोगं पार्थ स जीवति. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हे पार्थ, जी व्यक्ती वेदांद्वारे प्रस्थापित यज्ञचक्राचे पालन मनुष्य जीवनामध्ये करीत नाही, ते निश्चितपणे पापमय जीवन जगते. अशी व्यक्ती केवळ इंद्रिय तृप्ती करताच जगत असल्याने व्यर्थच जीवन जगते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. इथे भगवंत काय सांगताय की जो मनुष्य या सृष्टीच्या चक्रानुसार वागत नाही, मग जो स्वतःच्या स्वार्थासाठी जगतो, मग कशा प्रकारे तमोगुणीचं वर्णन येईल आपण ते बघू तेव्हा. आणि मग त्याचं जीवन व्यर्थच म्हणावं लागेल. आता आत्म्यातच तृप्त राहून कर्म कर यासाठी भगवंतांनी 17वा श्लोक सांगितलाय. यस्त्वात्मरतिरेव स्यात् आत्मतृप्तश्च मानवः आत्मन्येव च संतुष्टस्तस्य कार्यं न विद्यते. हरे कृष्णा. हरे कृष्णा. पण जो आत्म्यातच रममाण झाला आहे, ज्याचे जीवन आत्मसाक्षात्कारी आहे आणि जो पूर्ण संतुष्ट होऊन आत्म्यामध्येच समाधानी आहे, त्याला काही कर्तव्य राहत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा जो मनुष्य आत्म्यात रममाण होणारा असतो मग त्याला कोणतंच कर्तव्य उरत नाही. आता दुसऱ्या अध्यायामध्ये आपण जाणलं की स्थितप्रज्ञाचं लक्षण जेव्हा अर्जुनाने विचारलेलं, मग अर्जुनाच्या प्रश्नाला उत्तर देताना भगवंतांनी काय सांगितलं होतं. प्रजहाति यदा कामान् सर्वान् पार्थ मनोगतान् आत्मन्येवात्मना तुष्ट स्थितप्रज्ञस्तदोच्यते. म्हणजे ज्यावेळी हा पुरुष मनातील सर्व कामना पूर्णपणे त्याग करतो आणि आत्म्यानेच आत्म्याच्या ठिकाणी संतुष्ट राहतो त्याला स्थितप्रज्ञ म्हटलं जातं. आपण ते बघितलेलं होतं. आणि मग असमाधानाने सृष्टीचं चक्र बिघडतं आणि जे लोक संतुष्ट असतात ते आतून तृप्त असतात. आणि मग पुढे बघूया. नैव तस्य कृतेनार्थो न कृतेनेह कश्चन न चास्य सर्वभूतेषु कश्चिदर्थव्यपाश्रयः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. आत्मसाक्षात्कारी मनुष्याला आपले विहित कर्म करून काही हेतू प्राप्त करावयाचा नसतो. तसेच या प्रकारचे कर्म न करण्याचेही त्याला काही कारण नसते. त्याचबरोबर इतर प्राणी मात्रांवर अवलंबून राहण्याचीही आवश्यकता नसते. हरे कृष्णा. हरे कृष्णा. यामध्ये 3 प्रकारची कर्म भगवंतांनी सांगितली आहे. अतिशय जाणून घेण्याचा चिंतनाचा हा विषय आहे की कर्म विकर्म आणि अकर्म. कारण कर्माची ती इतकी गहन आहे. आपण जे करतो ते योग्य आहे की नाही ते आपण जाणणं आवश्यक आहे आणि त्यासाठी हे अध्ययन चिंतन देखील आवश्यक आहे. आता कर्माचं स्पष्टीकरण करताना भगवंत काय म्हणताय की जेव्हा बुद्धी म्हणते की एखादं काम कर, पण मन काय म्हणतं आता मला कंटाळा आला आहे मी ते काम करणार नाही. मग तरी देखील मनाला बुद्धी काय करते हे काम करायला लावते, त्याला कर्म म्हटलं जातं. तर मग एखादं जे काही काम असेल तर त्यामध्ये मन काय म्हणतं मला तर हे करायचंच आहे, पण बुद्धी तसं करायला नकार देते. म्हणजे बुद्धी काय म्हणते की तू हे काम करू नकोस. आता उदाहरणार्थ बघा, एखादा शाळेमध्ये शिक्षक आहे, मग तो शाळेमध्ये मुलांना शिकवण्याचं काम करतो आणि मग शाळा सुटल्यानंतर तो काय करतो कुठेतरी ते अपेय पेय पिण्यासाठी त्या जागेवर जातो आणि तिथे तो ते पेय ग्रहण करत असतो. म्हणजे हे वाईट व्यसनामध्ये तो गुंतलेला असतो. आता मुळात तो शिक्षक आहे, मुलांना घडवण्याचं काम करत असतो. त्याचं जर अनुकरण मुलांनी पाहिलं तर तसंच ते करतील आणि मग ही चुकीची गोष्ट असल्याने ती करू नये असं त्याचीच बुद्धी त्याला वारंवार सांगत असते. आणि मग तरी देखील त्याचं मन काही मानायला तयार नसतं आणि मग ते अपेय सेवन केल्याने ती विपरीत बुद्धी असल्यामुळे त्याला विकर्म असं म्हटलं जातं. आणि विकर्म काय करतं विकृतीला जन्म देतं. आणि कर्माचा तिसरा प्रकार जो सांगितला आहे तो अकर्म.
अकर्म म्हणजे काय? की काही काम न करणं असं नाही, तर मी काम तर करणारच आहे, पण त्यामधून मी म्हणजे माझा जो अहंकार आहे तो काढून कर्म करणार. यात कोणतंही काम झाल्यावर त्याचं श्रेय स्वतःकडे घेतलं जात नाही. मग यामध्ये बुद्धी आणि मन काय करतं, एकाच दिशेने काम करतं, आणि यालाच भगवंतांनी अकर्म म्हटलेलं आहे. जीवनामध्ये आपल्यासाठी अकर्म अतिशय महत्वाचं आहे. ज्याप्रमाणे आपण गीतेचं अध्ययन झाल्यानंतर सर्व सेवा भगवंत चरणी अर्पण करतो, हा अकर्म भाव प्रत्येक गोष्टीमध्ये यायला हवा. आणि आता ज्याप्रमाणे एखादी गृहिणी रोजचा स्वयंपाक करते, पण फक्त परिवारासाठी जर तिने तो स्वयंपाक केला तर तिने तिचं ते नित्य कर्म असतं. पण कुठेतरी सर्वांमध्ये भगवंतांना पाहणं आणि भगवंतांसाठी हा स्वयंपाक आहे, अन्न बनवणं आहे, हा भाव असेल, तर स्वयंपाक करताना ती झालेली एक पोळी ती काय करते, सर्व जीवमात्रांमध्ये, कुठे गाईला आता सांगितल्याप्रमाणे, मग काही भातांचे अन्नकण असतात ते चिमण्यांसाठी, पक्ष्यांसाठी, त्याचप्रमाणे कोणी अतिथी आला असेल तर मग त्याला सुद्धा ते भोजन दिलं जातं. आणि मग भगवंतांना त्या अन्नाचा नैवेद्य समर्पित केला जातो. मग त्यानंतर प्रसाद रूपाने घरातील जे सदस्य असतात ते अन्न ग्रहण करतात. आणि मग या ठिकाणी गृहिणीचं काम या कर्मयोगामध्ये रूपांतरित झालेलं आपण बघतो. आणि हे कर्म काय आहे? अकर्म आहे. आणि मग त्यासाठी तस्मात् सक्तः सततं कार्यं कर्म समाचर, असक्तो ह्याचरन् कर्म परमाप्नोति पुरुषः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. म्हणून कर्मफलांवर आसक्ती न ठेवता मनुष्याने कर्तव्य म्हणून कर्म केले पाहिजे, कारण अनासक्त होऊन कर्म केल्याने त्याला परमेश्वर प्राप्ती होते. हरे कृष्ण. इथे काय सांगितलंय, म्हणून मग आसक्ती सोडून जेव्हा कर्म केलं जातं ते अकर्म होतं. तर भगवंत म्हणतायत अर्जुनाला की तू अकर्म कर. आता मागे जे उदाहरण पाहिलं आता आपण आधीच्या श्लोकात, की गृहिणीप्रमाणे प्रत्येकाने जर कर्म केलं तर मग असं अकर्म करणारे लोक भगवंतांना प्राप्त होतात. आणि मग हे कुठेतरी स्वार्थामधून परमार्थाकडे जाण्याचा प्रवास तिथे देऊन दिलेला आहे. आता कर्म करणारा मी केलं असं म्हणतो, तर अकर्म करणारा काय म्हणतो, इदन्न मम. अशा प्रकारे हे वर्णन आहे. कर्मण्यैव हि संसिद्धिम् आस्थिता जनकादयः लोकसंग्रहमेवापि सम्पश्यन् कर्तुमर्हसि. हरे कृष्ण. हरे कृष्णा. जनक आदी राजांना केवळ नियत कर्मे करून सिद्धी प्राप्त केली, म्हणून एकंदर सामान्य लोकांना शिकविण्याकरिता तू आपले कर्म केले पाहिजे. हरे हरे कृष्ण. आता या श्लोकामध्ये जनक आदी राजांना, जनक राजांचा उल्लेख का केलाय? जनक राजा माहिती आहेत आपल्या सर्वांना, सीतेचे वडील, पिता. आणि मग ते कसे होते, अत्यंत ज्ञानी असूनही आसक्ती रहित होते, आणि त्यामुळे ते परमसिद्धीला प्राप्त झालेले होते. आणि मग या ठिकाणी भगवंत काय सांगतायत, लोकसंग्रहाची भाषा करत आहेत. आणि मग लोकसंग्रह मेवापी म्हणजे भगवंत म्हणतायत की तू क्षत्रिय आहे, तू सेनापती आहे, तू राजा आहे, तू जसं वागशील तसं सैनिक वागतील. आता भगवंत महादेवाचं पण उदाहरण देतात. महादेव कसे होते आहेत? हरे कृष्ण. महादेव कसे आहेत? एकदम भोळे आहेत. आणि मग त्यांची राहणी तर माहिती आहे, अगदी साधी आहे. गळ्यामध्ये त्यांच्या मुंड्या माळा असतात. पण जी त्यांची पत्नी आहे पार्वती, गणपती, कार्तिकेय, यांच्या गळ्यामध्ये सोन्याच्या माळा असतात, अलंकार असतात. भगवंत स्वतः बघा स्मशानामध्ये राहतात, पण त्यांनी कैलासावर कुठेतरी या परिवारासाठी अतिशय उत्तम अशी सुविधा बनवलेली आहे. आणि मग आपल्यासाठी इथे हाच लोकसंग्रहाचा उपदेश आहे. आणि मग आपणही या महादेवासारखी साधी राहणी असावी, असं आचरण ठेवावं. आणि हे होण्यासाठी आपण कर्माचं अकर्मामध्ये रूपांतर करायला हवं. आणि मग कर्मयोगी ज्ञानी व्यक्तीने कर्म टाकून कर्मामध्ये आसक्त असणाऱ्या अज्ञानी व्यक्तीला भ्रमित करू नये, म्हणजे कुठेतरी त्याला मिसगाईड करू नये. त्यासाठी हा श्लोक आहे. यद्यदाचरति श्रेष्ठस्तत्तदेवेतरो जनः स यत्प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. श्रेष्ठ व्यक्ती जे जे करते त्याचे अनुसरण सामान्य जन करतात. आपल्या अनुसरणीय कृत्यांनी ती जे जे आदर्श घालून देते त्यानुसार सारे जग कार्य करते. हरे कृष्ण.
म्हणजे कृष्ण आता श्रेष्ठ व्यक्तींचं आचरण म्हणजे महादेवांचं पाहिलं, जनक राजा, अशा प्रकारे भगवंतांनी एक एक सांगितलं आहे, वर्णन केलेलं आहे. मग श्रेष्ठत्व वयाने मिळतं का? नाही, तर ते कर्तृत्वाने मिळतं. ध्रुवाख्यान पण भागवतांमध्ये पाहिले आपण, केवळ ध्रुव किती होते, ध्रुव बाळ 5 वय होतं, वर्ष 5 वर्षाचे. तसंच याच्यामुळे ते जी काही वयाची इथे गणना केलेली नाही, तर कर्तृत्वाने हे श्रेष्ठत्व प्राप्त होतं. आणि असा हा ठिकाणी आपल्याला उपदेश इथे मिळतो, म्हणजे विनम्रतेने श्रेष्ठत्व प्राप्त होतं आणि ही श्रेष्ठता परमार्थाने मिळते. तर जो स्वतःपुरता स्वार्थी विचार करतो त्याला हे श्रेष्ठत्व मिळतं का? नाही. मग व्यक्तीपेक्षा समाजाचा विचार करायला हवा. आणि म्हणून स्वार्थ साधना की आंधी में वसुधा का कल्याण न भूले. म्हणजे काय? आपल्याकडे वसुधैव कुटुंबकम ही जी घोषणा आहे ती आपण करत असतो बघा. वसुंधरा दिन पण आपण साजरा करतो, पण तसं आचरण देखील असायला हवं. आसपास कोणी जर त्या प्रकारे आचरण करत नसेल तर त्याला थोडासा त्या पद्धतीने जाण्याचा सांगण्याचा प्रयास करावा. अशा प्रकारे मग हे विश्वची माझे घर यानुसार एका कुटुंबाप्रमाणे सर्वांनी राहणं गरजेचं आहे. तर हीच गोष्ट परमार्थ आपल्याला सांगत आहे. आता आपल्याला माहित आहे की बघा, छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा आपल्या फौजेमध्ये आत्मविश्वास वाढावा, श्रेष्ठांचं आचरण कसं सांगितलं आहे त्यासाठी ते स्वतः काय करायचे, स्वतः लढत असत. आता शाहिस्ते खान जेव्हा लढायला आला मग तेव्हा 40,000 सैनिक होते महाराजांकडे, पण त्यांनी काय केलं, स्वतः जाऊन त्यांनी त्याची बोट छाटली. आता अफजल खानाला त्यांनी स्वतः मारलं. ते इतरही कोणाला, सरदारांना किंवा एवढे सैनिक होतं मग त्यांच्यासारख्या दिसणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला पाठवू शकले असते, पण त्यांनी तसं केलं का? नाही. आणि म्हणून इथे भगवंत काय म्हणतात की बाकीच्यांचे राहू दे, यद यदाचरती श्रेष्ठ, तू माझ्याकडे पहा, असं इथे वर्णन आहे. पुढे जाऊन पाहूया की त्यांनी कशा प्रकारे त्यांचं वर्णन केलेलं आहे. न मे पार्थास्ति कर्तव्यं त्रिषु लोकेषु किंचन नानवाप्तमवाप्तव्यं वर्त एव च कर्मणि. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हे पार्थ, या तिन्ही लोकांमध्ये माझ्यासाठी कोणतेही नियत कर्म नाही. मला कशाची उणीव नाही. तसेच मला काही प्राप्त करायची आवश्यकताही नाही, आणि तरी सुद्धा मी नियत कर्माचे आचरण करतो. हरे कृष्ण. आता नियत कर्माचं आचरण साक्षात भगवंत करतायत, ते सांगून देतात की इतरांचं तर सोड, आपण तर एक कथा याच्यामधनं आपण जाणून घेत असतो की कशा प्रकारे आपले राजे महाराजांचं सुद्धा वर्णन आहे. आणि मग इथे भगवंतांनी तर सांगितलं आहे की मी पण स्वतः किती कर्म करतो ते बघ, आणि मग मला या तिन्ही लोकात काहीही रस नाही, तरी पण मी परत परत जन्म घेतो आणि माझ्या कर्तव्यांना पूर्ण करत असतो. आणि मग जे पडेल ते काम करतो. आत्ताच म्हटल्याप्रमाणे जे राजसूय यज्ञ होतं, मग भगवंतांनी उष्ट्या पत्रावळी उचलण्याचं काम केलं. भगवंत गायींना चरायला नेत असत, भागवतांमध्ये ती कथा येते. आणि मग खरं तर याची काही आवश्यकता होती का? भगवंतच ते साक्षात त्रिकाल ज्ञानी, त्यांच्यासाठी काही कठीण असं नाही. पण स्वतःच्या मायेने कसल्या जागीच ते गायींचं कुठेतरी पोट भरू शकले असते. अशा प्रकारे त्यांच्या लीला अगाध आहेत. पण सामान्य माणसांप्रमाणेच त्यांनी काय केलेलं, त्या लीलांमध्ये गायींना चरायला घेऊन जात असत. महाभारतामध्ये तर आपण पाहतोच आहे, गीतेमध्ये अर्जुनाचे कशा प्रकारे सारथी बनले. आणि मग फक्त युद्ध समाप्तीनंतर, सूर्यास्तानंतर काय ते सोडून देत होते का सर्व? नाही. मग त्यानंतर सुद्धा भगवंत त्या अर्जुनाच्या रथाच्या घोड्यांना ते खरारा करत असत, पाणी पाजत असत, चारा देत असत. ते स्वतः कसे आहेत, कर्मवीर आहेत. आणि हाच कर्मयोग त्यांनी गीतेतही सांगितला आहे. आणि आपल्या महाराष्ट्रातील बघा, आता सर्वच संतांनी आपण जर चरित्र पाहिलं तर मग आपल्याला देखील हेच सांगू आपण जाणून घेऊ शकतो. आता आज बघा, अनेक वारकरी जे असतात ते पंढरपुराला पोहोचत असतात. आणि मग एक संत जे सावतामाळी म्हणून प्रसिद्ध आहेत, जे आपण ऐकलं असेल त्यांची कथा, की पावसाळ्यामध्ये सुद्धा ते आपल्या शेतामध्ये काम करत. आणि अतिशय त्यांचा अभंग एक प्रसिद्ध आहे. काय आहे? कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. म्हणजे मी या माझ्या भाजीमध्येच विठोबाला पाहतो, आणि हे काम करत असताना विठोबा माझ्यावर प्रसन्न होतो. म्हणजे त्यांचं हे कर्म त्यांच्या या भावामुळे अकर्म बनत होतं.
संत गोरा कुंभार माहित आहे, तर ते मडकी बनवताना मग ती माती चिखल मळायचे आणि म्हणायचे, काया वाचा मन एकविध करी एक देह धरी नित्य सुख, अनेकत्व सांडी अनेकत्व सांडी आहे ते ब्रह्मांडी रूप तुझे. म्हणजे काय, तर ते त्या मातीमध्येच कुठेतरी भगवंतांचं रूप पाहत असत. संत कबीर तर विणकर होते, मग ते काय म्हणायचे, राम नाम रस भीनी चदरिया झिनी रे झिनी. म्हणजे त्याच्यामधनं सुद्धा त्यांना त्या विणकामामध्ये त्यांना राम नामाचं अगदी चिंतन चालायचं. रोहिदास तर चांभार होते, कातड्यापासून जोडे बनवायचे. मग ते म्हणायचे, मन चंगा तो कठोती में गंगा. संत नरहरी सोनार, मग हे सर्व संत काय सांगतात, की आपलं कर्म करा आणि त्या कामातच भगवंतांना पहा, शोधा, म्हणजे काय होईल, कर्माचं अकर्म होईल. अशा प्रकारे हे वर्णन इथे आपण बघितलं. पुढे जाऊन बघूया. यदि ययन्न वर्तेयं जातु कर्मण्य तन्द्रितः मम वर्तमानुवर्तन्ते मनुष्याः पार्थ सर्वशः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. कारण जर मी नियत कर्माचे पालन काळजीपूर्वक केले नाही, तर हे पार्थ, सर्व लोक निश्चितच माझ्या मार्गाचे अनुसरण करतील. हरे कृष्णा. भगवंत काय सांगतायत, की नियत कर्माचं पालन जर मी केलं नाही, म्हणजे आता भगवंत आपल्यासाठी काय आहे, आदर्श श्रेष्ठतम, मग त्यांचंच अनुकरण मनुष्य करत असतो. फक्त मनुष्यच का करतो, काल सांगितल्याप्रमाणे मनुष्याला जो विवेक विचार करण्याची जी बुद्धी दिलेली आहे, इतर प्राणी मात्रांमध्ये आहे का, नाही. आणि मग कुठेतरी आपण आळशी बनू नये, अशा पद्धतीने भगवंतांचं आचरण आहे. मग त्यासाठी आता एका बहिऱ्या व्यक्तीचं उदाहरण पाहूया. आता एका गावात एक बहिरा मनुष्य होता. मग श्रावण महिन्यात तो काय करायचा, त्या गावामध्ये जे कीर्तनकार यायचे आणि मग तो ते रोज कीर्तन श्रवणासाठी जायचा. आता हा तर बहिरा होता, मग समोर बसून तो कीर्तन ऐकत होता. आणि मग आसपासचे लोक जे होते, मग ते काय करायचे, त्याची थट्टा करत त्याला एक दिवस म्हणाले, की अरे तू तर बहिरा आहे, तुला तर काही ऐकू येतं का, मग तर तू येतोस इथे रोज. त्यावर त्या बहिऱ्या माणसाने काय उत्तर दिलं, की माझ्या परिवारामधील लोक मला रोज कीर्तनाला जाताना बघतात, आणि अशाच प्रकारे पुढच्या पिढीला कुठेतरी माझ्यापासून ही स्फूर्ती मिळेल आणि मग ते देखील रोज भगवंतांचं नाम घेतील, कीर्तनासाठी येतील आणि कुठेतरी हे श्रवण भक्ती करतील. आता पण बघा, आपण ज्याप्रमाणे हे अध्ययन करत आहोत, आपल्या घरातले सदस्य पण देखील आपल्या आसपास असतात, कोणीतरी कुठेतरी या पद्धतीने श्रवण करत असतात, कारण हा संगतीचा असर असतो. आणि म्हणून मग त्यांच्यासमोर हा आदर्श असण्यासाठी हे आचरण असायला हवं. आणि मग ज्या घरामध्ये भगवंतांची पूजा होते, मग त्या घरातील मुलं देखील तशीच बनतात, श्रद्धाळू होतात. पुढे जाऊन बघूया. उत्सिदेयुरिमे लोकान् कुर्यां कर्म चेदहं शंकरस्य च कर्तास्याम् उपहन्यामि मा प्रजाः. हरे कृष्ण. कृष्णा, मी जर नियत कर्म केले नाही, तर ते सर्व ग्रहण लोक नष्ट होऊन जातील. अनावश्यक लोकसंख्या उत्पन्न करण्यास मीच कारणीभूत होईल आणि त्यामुळे सर्व प्राणी मात्रांच्या शांततेचा मी विनाशक होईल. हरे कृष्णा. इथे भगवंतांनी काय सांगितलंय, जर मी कर्म केलं नाही तर सर्व लोक कसे होतील, आळशी बनतील, विलासी बनतील, भोगी बनतील आणि सर्व लोकांचा नाश होईल. कलियुगाचा प्रभाव देखील चालू आहे, इतक्या प्रमाणावर चालू आहे, कुठेतरी ही सात्विकता, पुण्य जे आहे, अध्यात्म जे आहे, ते कुठेतरी या प्रमाणाने त्याची तुलना देखील कुठेतरी कमी होत आहे. हे आपण या कलियुगाच्या प्रथम चरणामध्येच अनुभव घेत आहोत. आणि म्हणून मग भगवंत म्हणतायत, की मग ते आळशी बनले तर विकर्माच्या मार्गे जातील. मग लोकांना सतत कार्यरत ठेवणं आवश्यक आहे, मग तेव्हाच ते विकर्माच्या मागे जाणार नाही. आणि मग रिकामं पण आलं, की मनात चुकीचं विचार यायला सुरुवात होते. अशा प्रकारे हे वर्णन आहे. सक्ता कर्मण्य विद्वांसो यथा कुर्वन्ति भारत कुर्यात् विद्वांस तथा सक्तश्चिकीर्षो लोकसंग्रहम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. ज्याप्रमाणे ज्ञानी लोक फलांच्या आसक्तीने आपले कर्म करतात, त्याचप्रमाणे लोकांना योग्य मार्गावर नेण्याकरिता विद्वान मनुष्याने अनासक्त होऊन कर्म करावे. हरे कृष्णा.
अनासक्ती. आता कर्म करणं हे सगळ्यांसाठी आवश्यक आहे. मग आता आज आपल्याला जे नाही समजलं ते उद्या समजेल. कर्म करा पण विकर्म करू नका. जर आपण आळशी बनलो तर सर्व जीवन व्यर्थ आहे. बघा काही लोकांचा पूर्ण तमोगुणी आळसामध्येच अखंड, जेव्हा बघा तेव्हा निद्रेमध्येच कालचा जो श्लोक होता त्यामध्ये आपण जे बघितलं की जागृतावस्था खऱ्या अर्थाने देहाने नाही, तत्वतः ज्याप्रमाणे आत्म्याची जागृतता असणं आवश्यक आहे. आणि मग त्याच्यामधनं हे सर्व जीवन जर व्यर्थ घालवायचं नसेल तर काय करणं आवश्यक आहे? कर्म, उचित कर्म. आणि मग याच्यामध्ये कर्मात आसक्त नसलेले जे अज्ञानी कर्म करतात, पण त्याही पेक्षा आसक्त नसलेले विद्वान काय करतात? लोकसंग्रहम, लोकसंग्रहाचं काय करतात? काम करतात. पुढे जाऊन बघूया. न बुद्धिभेदै जनयेत, न बुद्धिभेदं जनयेत अज्ञानां कर्मसंगिनां चोषयेत् सर्वकर्माणि विद्वान् युक्तः समाचरन्. हरे कृष्ण. हरे कृष्णा. नियत कर्माच्या फलामध्ये आसक्त असणाऱ्या अज्ञानी मनुष्याचे मन विचलित होऊ नये म्हणून विद्वान व्यक्तीने त्यांना कर्म थांबवण्यास प्रेरित करू नये. या उलट भक्तिभावाने कर्म करून त्याने त्या लोकांना म्हणजेच कृष्ण भावनेच्या यथावकाश विकासासाठी सर्व प्रकारच्या कार्यांमध्ये युक्त करावे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे काय वर्णन केलं आहे की सांख्ययोगी जे असतात, मग ते ज्ञानी पुरुषाने, तो सांख्ययोगी ज्ञानी पुरुष असतो, मग त्याने स्वतःला कर्ता समजणारा जो अज्ञानी असतो, अविवेकी असतो, तो काय म्हणतो? मीच कर्ता आहे. मग अशा व्यक्तीचा बुद्धिभेद करू नये. म्हणजे काय? बुद्धीमध्ये भ्रम निर्माण करू नये, म्हणजे कर्माविषयी अश्रद्धा निर्माण करू नये. अशा प्रकारे इथे वर्णन आहे. प्रकृते क्रियमाणानि गुणैः कर्माणि सर्वशः अहंकार विमूढात्मा कर्ताहमिति मन्यते. हरे कृष्णा. हरे कृष्णा. नित्य अहंकाराच्या प्रभावाने मोहित झालेला आत्मा स्वतःलाच कर्माचा कर्ता समजतो. पण वास्तविकपणे प्रकृतीच्या 3 गुणांद्वारे कर्म केली जातात. हरे कृष्णा. आता जे काही सांगितलं आता, बुद्धिभेद करू नये. अज्ञानी लोकांना कर्माविषयी श्रद्धा अश्रद्धा त्यामधनं निर्माण करू नये. का बरं? तर इथे सांगितलं आहे की वास्तविक जर विचार केला तर या प्रकृतीमध्ये जी काही सर्व कर्म आहे, मग सत्व रज तम या 3 गुणांनी ती होतात. आणि मग हे प्रकृतीकडनं होत असूनही अज्ञानी मनुष्य काय म्हणतो? की हे मी केलं. अहंकार विमूढात्मा, अतिशय महत्वाचा हा आहे कि मग हा अहंकार कुठेतरी तो बाळगत असतो. आणि मग प्रकृतीपासूनच आपल्याला हे षड विकार मिळालेले आहेत. मग काम, क्रोध, मद, मोह, मत्सर यामुळे आपली अधोगती होते. आणि मग अहंकारामुळेच आपण कोणतंही कर्म मी केलं असं म्हणत असतो. असे इथे एक वर्णन आहे. तत्त्ववित्तु महाबाहो गुणकर्म विभागयोः गुणागुणेषु वर्तन्त इति मत्वा न सज्जते. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हे महाबाहू अर्जुन, ज्याला सत्याचे ज्ञान आहे तो इंद्रियांमध्ये किंवा इंद्रिय तृप्तीमध्ये रममाण होत नाही, कारण तो भक्तिपूर्ण कर्म आणि सकाम कर्म यांच्यातील भेद उत्तम प्रकारे जाणतो. हरे कृष्णा. आता सूर्य बघा रोज उगवतो. सगळी फुलं, सगळी सृष्टी ही सूर्यावरच अवलंबून आहे. पण सूर्याला याचा कधी अहंकार असतो का? नाही. तो आपलं कर्म करतच असतो. आता हे फळ माझ्यामुळे फळलं आहे असा अहंकार वृक्षाला होतो का? नाही. किंवा साऱ्या सृष्टीची तहान मी भागवते असा अहंकार नदीला होतो का? नाही. अगदी याच प्रकारे कर्मयोगी जो असतो तो आपलं काम करत राहतो. त्यामुळे सर्व जणांचा लाभ तर होतोच, पण त्याच्या मनात अहंकार नसतो आणि तो आसक्तही होत नाही. असं इथे वर्णन केलंय. प्रकृतेर्गुण सम्मूढा सज्जन्ते गुणकर्मसु तान कृत्स्नविदो मंदान कृत्स्नविन्न विचालयेत. हरे कृष्णा. हरे कृष्णा. भौतिक प्रकृतीच्या गुणांनी मोहित झाल्यामुळे अज्ञानी लोक भौतिक कर्मात पूर्णपणे मग्न होतात आणि आसक्त होतात. पण असे कर्म करणाऱ्यांकडे ज्ञानाचा अभाव असल्यामुळे त्यांचे कर्म जरी अनिष्ट असले तरी ज्ञानीजनांनी त्यांना विचलित करू नये.
हरे कृष्ण. आता ज्ञानीजनांनी विचलित करू नये म्हणजे काय करायला लावलंय? की आता बघा, एक उदाहरण घेऊया. आता भगवद्गीता आपण जे शिकतो आहेत, अध्ययन करतो आहेत, अनेकांना सांगतो पण आहेत, पण ते लक्ष देतात का? नाही. मग असा प्रश्न अनेक वेळा जेव्हा साधक असतात, मग ते आपल्याला इथे विचारत असतात की अशा प्रकारे मग त्यांचं का बरं ते लक्ष देत नाहीत, का बरं त्यांना या गोष्टींकडे वळायची इच्छा होत नाही. मग याचं उत्तर काय आहे की त्यांच्या प्रारब्धामध्येच ते नाहीये. आपण मात्र आपला प्रचार करण्याचा संकल्प कधी थांबवायचा नाही. आणि मग या संसाराच्या वृक्षामध्ये ज्या लोकांना सत्वगुण मिळाला आहे, त्यांच्या फांद्या या वरच्या दिशेने जातात. आणि मग ज्यांना राजस गुण मिळाला आहे, मग त्यांच्या फांद्या समांतर वाढतात. आणि ज्यांना तमोगुण मिळाला आहे, त्यांच्या फांद्या खालच्या दिशेने जातात. आता जग तर असंच आहे, त्याचा स्वीकार करायला हवा, पण आपला संकल्प सोडायला नको. आणि मग भगवंत देखील अर्जुनाला हाच संदेश देतायत का? तर हे युद्ध अर्जुना करता नाही. आणि अर्जुनाला वाटतंय की त्याच्या करता आहे, पण दुर्योधन, दुःशासन यासारखे जे अधर्मी आहे, आतताई आहे, मग त्या दुष्ट राज्यकर्त्यांपासून सृष्टीला, लोकांना, समाजाला मुक्त करण्यासाठी हे युद्ध आहे. या दुष्टांना शासन करण्याचं काम क्षत्रियाचं म्हणजेच अर्जुनाचं आहे, असं इथे भगवंत सांगत आहेत. पुढे जाऊन बघूया. मयि सर्वाणि कर्माणि संन्यस्याध्यात्मचेतसा निराशीर्निर्ममो भूत्वा युध्यस्व विगतज्वरः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. म्हणून हे अर्जुन, माझ्या पूर्ण ज्ञानाने युक्त होऊन मला तुझी सर्व कामे समर्पित करून लाभेच्छा न ठेवता, स्वामित्वाचा दावा न करता आणि आलस्य रहित होऊन युद्ध कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून इथे भगवंत सांगताय की तू मनातून युद्ध करत आहेस, हा भाव सोड. दुर्योधन, दुःशासन हे जे काही सर्व प्रजाजनांवर अन्याय करत आहेत, आणि मग त्यांच्या या त्रासामधून त्यांना मुक्त करण्यासाठी, आणि तुमच्यावरील हा अन्याय झालेला आहे, ज्याप्रमाणे त्यांनी कशा प्रकारे बळजबरीने ते राज्य त्यांनी हिसकावलेलं होतं, आणि मग त्यासाठी तुला इथे युद्ध करायचं आहे, हे तू लक्षात ठेव. ये मे मतमिदं नित्यम् अनुतिष्ठन्ति मानवाः श्रद्धावन्तो न सूयन्तो मुच्यन्ते तेऽपि कर्मभिः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. जे कोणी माझ्या आदेशानुसार आपले कर्म करतात आणि या उपदेशाचे द्वेषरहित होऊन श्रद्धेने अनुसरण करतात, ते सकाम कर्मांच्या बंधनात मुक्त होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे काय सांगितलं आहे की संपूर्ण कर्मांपासून सुटणं म्हणजे काय? तर मी काम तर करणार आहे, मग कर्म सिद्धांतानुसार जसं कर्म कराल तसं भोगावं लागतं. जसं पेराल तसं उगवेल. आता महाभारतात भीष्म पितामह बघा, शरशय्येवर होते, मग त्यांच्या या जन्मापूर्वी त्यांना जवळपास 101 जन्म आधीचे ते राजे होते. आणि मग त्यावेळी मार्गामध्ये आलेल्या एका सरड्याला, किंवा असे म्हटलं जातं सापाला, कुठेतरी त्यांनी झाडीमध्ये फेकण्याचा आदेश त्यांनी सैनिकांना दिला होता. आणि मग त्यानुसार सैनिकांनी काय केलं होतं की त्या सापाला झाडीमध्ये फेकून दिला, आणि मग तो कुठेतरी साप त्या काटेरी झाडावर जाऊन पडला, आणि मग तिथेच तडफडून मरण पावला. आता मग भीष्मांनी जेव्हा भगवंतांना त्यांना शरशय्येवर पडण्याचं कारण विचारलं की अशा प्रकारे मी तर या जन्मामध्ये तर माझं कर्म तर अतिशय उत्तम आहे, आणि मी इथे अशा पद्धतीने माझं मरण का आहे, तर तेव्हा भगवंत सांगतात की पूर्वजन्मातील कर्माचं फळ तुम्हाला आता भोगावं लागत आहे. आणि ते कितीतरी कर्मांचा जन्माचा तो संबंध येत येत त्यांना अनेक ते बाळांच्या याच्यावर त्यांना तसं मरण आलेलं. पण भगवंत पुढे काय सांगतायत की अर्जुन मात्र समाजासाठी, प्रजेच्या कल्याणासाठी लढत असल्याने तो कर्मयोग आहे, आणि त्यामुळे त्याचा वाईट परिणाम तुला भोगावा लागणार नाही, कारण मुळात हेतू काय आहे? शुद्ध आहे. आणि म्हणून भगवंत त्याला इथे सांगत आहेत. पुढे जाऊन बघूया. ये त्वेददप्यसूयन्तो नानुतिष्ठन्ति मे मतम् सर्वज्ञानविमूढास्तान् विद्धि नष्टान चेतसः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. परंतु जे द्वेष भावनेने या आदेशाची उपेक्षा करतात आणि त्यांचे पालन करीत नाही, त्यांना शून्य, मूढ आणि सिद्ध प्राप्त करण्याच्या प्रयत्नात ते भ्रष्ट झालेले आहेत असे समजावे. हरे कृष्ण.
हरे कृष्णा. आता भ्रष्ट कोण असतो, मूड कोण असतो, अज्ञानी, की तो स्वतःच स्वतःच्या काहीतरी लॉजिक मध्ये, काही तर्कांमध्ये, काही विचारांमध्ये असतो. अगदी भगवंतांच्या सुद्धा त्याच्या संकल्पना अतिशय विचित्र असतात. आता काही लोक कसे असतात बघा, ते भगवंतांच्या कामावर सुद्धा आक्षेप घेतात. आता भगवंतांनी 16,000 स्त्रियांशी जे लग्न विवाह केलं, मग या कृत्यावर अनेकांनी आक्षेप घेतला होता. आणि वास्तविक या स्त्रिया मयासुराच्या या बंदीखानात होत्या, आणि मग भगवंतांनी त्या स्त्रियांना सोडवलं होतं. आणि मग त्यानंतर त्या स्त्रिया म्हटलेल्या होत्या की आता आम्ही इथून कुठे जाणार, आणि आता आमचे घरचे तर आम्हाला स्वीकारणार नाही. मग अशा परिस्थितीत त्या स्त्रियांचा म्हणजे पतितांचा उद्धार करण्यासाठी भगवंतांनी त्यांच्याशी विवाह केला होता. तर पतितांचा उद्धार करणारे, त्यांना प्रतिष्ठा देणारे भगवंत आहेत. आणि मग त्यांच्यावर आक्षेप घेणारे लोक कसे आहे, मूर्ख आहे. पुढे जाऊन बघूया. सदृशै चेष्टते स्वस्य प्रकृतेर्ज्ञानवानपि प्रकृतिं यान्ति भूतानि निग्रह किं करिष्यति. हरे कृष्णा. हरे कृष्णा. ज्ञानी मनुष्य सुद्धा आपल्या स्वतःच्या प्रकृतीनुसार कार्य करतो, कारण प्रत्येक जण तीन गुणांद्वारे प्राप्त झालेल्या प्रकृतीनुसार कार्य करतो. बळेच निग्रह केल्याने काय साधणार आहे? हरे कृष्ण. हरे कृष्णा. बळेच निग्रह, बळजबरी कुठल्याही गोष्टींवरती होऊ शकत नाही, इंद्रियांवर तर नाहीच नाही. आणि म्हणून भगवंत म्हणतात की तू पुढे जात राहा आणि कर्म करत राहा. तू क्षत्रिय असल्याने तुझं युद्ध करणं कर्तव्य आहे, आणि या पुढे जाण्यात इंद्रियांची, मनाची जी काही अडचण येते, मग या इंद्रियांना, मनाला जोपर्यंत तू नियंत्रित ठेवत नाही तोपर्यंत तू पुढे जाऊ शकत नाही. मग पुढे काय सांगितलं आहे, इंद्रियस्येन्द्रियस्यार्थे रागद्वेषौ व्यवस्थितौ तयोर्नवशमागच्छेत् तौ यस्य परिपन्थिनौ. हरे कृष्णा. हरे कृष्णा. इंद्रिय आणि इंद्रिय विषय यांच्याशी संबंधित आसक्ती आणि विरक्ती यांना नियंत्रित करण्यासाठी नियम आहेत. मनुष्याने अशा आसक्ती आणि विरक्तीने प्रभावित होऊ नये, कारण आत्मसाक्षात्काराच्या मार्गात ते अडथळेच आहेत. हरे कृष्णा. आत्मसाक्षात्कारसाठी आता हा वर्णन आलेलं आहे की बघा, आता प्रत्येक इंद्रियामध्ये, इंद्रियांच्या विषयांमध्ये राग आणि द्वेष आहे. मग या दोघांच्याही आहारी माणसाने जाऊ नये. का? तर राग आणि द्वेष हे कसे आहे, दोन्ही माणसाच्या कल्याणामध्ये, मार्गामध्ये विघ्न आणणारे मोठे शत्रू आहे. आणि मग आता त्यासाठी एक छोटीशी कथा बघूया. की मग एक वृद्धा असते, म्हातारी असते, मग तिच्या मनात शेजारणीबद्दल नेहमी असूया होती, मत्सर होता. मग ती खूप तपस्या करते, अगदी भगवंतांना इतकी तपस्या करते की भगवंतांना प्रसन्नच करून घेते. आणि मग ती तिथे भगवंत प्रसन्न होतात आणि म्हणतात की तुला काय मागायचं असेल ते तू माग. मग भगवंतांना ती काय म्हणते की मला जे हवं आहे तर मग ते तुम्ही मला द्यालच, अशी मी मागणी करते. भगवंत म्हणतात हरकत नाही, तुला जे हवं ते मी तुला देईल, पण एक मात्र अट आहे की तुला जे मिळेल त्याच्या दुप्पट तुझ्या शेजारणीला मिळेल. आता तिच्या मनातील असूयेचा नाश करण्यासाठी भगवंतांनी तिला अशी अट घातली होती. भगवंत तर अंतर्यामी आहेत, सर्व साक्षी आहे, सर्व ज्ञानी आहेत. आणि म्हणून कुठेतरी तिचा हा स्वभाव, कुठेतरी असूयेचा नाश व्हावा म्हणून तिला ती अट घालतात. आणि ते काही त्या वृद्धेच्या लक्षात येत नाही. मग ती काय करते की एक साडी मागते, मग तिच्या शेजारणीला दोन मिळतात. आणि मग तिला तर त्याचा खूप राग येतो की माझ्यामुळे आता माझ्या शेजारणीला दोन साड्या मिळाल्या. मग त्यावरती ती भगवंतांना म्हणते की आता आमच्या शेतामध्ये पाणी नाही, तर मला आमच्या शेतामध्ये एक विहीर हवी. मग असं करत तिच्या शेजारणीला तिच्या शेतामध्ये दोन विहिरी मिळतात. आता बघा, स्वतःला मिळालेल्या गोष्टींमध्ये सुख किंवा आनंद मानण्यापेक्षा दुसऱ्याला जास्त मिळालं म्हणून त्या वृद्धीला दुःख होत होतं. शेवटी तिने काय सांगितलं की माझा एक डोळा फोड म्हणजे शेजारणीचे दोन्ही डोळे फुटतील. आणि मग ही जी भावना आहे तर ती आपल्या कल्याण मार्गामध्ये विघ्न आणणारी आहे. म्हणजे आपलं कल्याण जर व्हायचं असेल तर मग द्वेष, मत्सर यांचा त्याग करायला हवा. आणि यासाठी इंद्रियांवर ताबा मिळवणं हा एकमेव मार्ग इथे सांगितलेला आहे. आणि याच्यामधनं पुढे जाऊन बघूया. श्रेयान् स्वधर्मो विगुण परधर्मात् स्वनुष्ठितात् स्वधर्मे निधनं श्रेय परधर्मो भयावह. हरे कृष्णा. हरे कृष्णा. इतर धर्माचे उत्पन्न रीतीने पालन करण्यापेक्षा स्वतःच्या
नियत कर्माचे दोषयुक्त असले तरी पालन करणे अधिक श्रेयस्कर आहे. स्वतःचे कर्म करताना जरी एखाद्याचा विनाश झाला तरी दुसऱ्याचे कर्म करण्यापेक्षा ते श्रेयस्कर आहे, कारण दुसऱ्याच्या मार्गाचे अनुसरण करणे भयावह असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे काय सांगितलं आहे की स्वधर्मानुसार आचरण करायला हवं. आता दुसऱ्याचा धर्म कितीही चांगला असला तरी तो परिणामी कसा असतो, भयावह असतो. आता त्यासाठी पण एक उदाहरण बघूया. आता बघा, एक मनुष्य आहे, मग त्याच्या शेजारी एक शेअर्सचा व्यवहार करणारा शेजारी राहत असतो, आणि मग शेअर्स मध्ये अतिशय तेजी येते त्याला, आणि मग त्याच्या घरात खूप पैसा येतो, आणि मग त्या पैशातून तो अति उपयोगी अशा त्याला ज्या वाटतात त्या भौतिक जगतामधल्या, मग गाडी, घर वगैरे अशा गोष्टी, महागड्या अशा गोष्टी खरेदी करतो. आणि मग आता हे बघून जो दुकानदार असतो बाजूला, जो शेजारी राहत असतो, तर मग तो काय करतो की स्वतःच्या दुकानामधील सर्व वस्तू, अगदी दुकान सुद्धा विकून काय करतो, तो शेअर्सच्या धंद्यामध्ये जाऊन त्याच्याच सारखं अनुसरण करतो. पण मग त्या संबंधी त्याला काही ज्ञानच नसतं, आणि मग त्यामधनं त्याचं ते शेअर्स पूर्ण बुडवणूक होते. आणि मग यामधूनच समजतं काय की परधर्म कसा भयावह आहे. आणि मग अतिशय बघा, हव्यास, सतत मला काहीतरी हवं असणं, हे अधोगतीचं लक्षण सांगितलेलं आहे. आणि मग कामना म्हणजे सतत मला हवं, मला हवं, हे काय आहे, पापाची जननी आहे. सतत जे हवेपणा असतं मग त्याच्यामधनं, आता इथे हे सर्व ऐकल्यानंतर अर्जुन विचारत आहे, आता केनं प्रयुक्तोऽयं पापैचरति पुरुषः अनिच्छन्नपि वार्ष्णेय बलादेव नियोजितः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. अर्जुन म्हणाला, हे वृष्णीवंशजा, कशामुळे मनुष्य त्याची इच्छा नसतानाही जणू काय बळेच पापकर्मे करण्यास प्रेरित होतो? हरे कृष्ण. हरे कृष्णा. अर्जुन काय विचारत आहे की मग आता हे सर्व जे पाप होतं, मोह, मत्सर, ज्याप्रमाणे या काही कामना, जो आता आपण जी वृत्तीची कथा पाहिली, ते शेअर्स प्रमाणे म्हणजे कसं तो त्याचं धर्माचरण करण्यासाठी पाहतो. मग या इथे मग अर्जुन कुठेतरी भगवंतांना विचारतोय की मग हा जो मनुष्य आहे, मग इच्छा नसतानाही जबरदस्तीने मग कोणाच्या प्रेरणेमधनं हे आचरण करतो, म्हणजे त्याची तर ती इच्छा नसते, पण मग हे आचरण कोणाच्यामुळे होतं. मग इथे भगवंत सांगतायत, श्री भगवान उवाच, कामैष क्रोध एष रजोगुण समुद्भवः महाशनो महापाप्मा विध्येन मिह वैरिणम्. हरे कृष्ण. हरे कृष्णा. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, रजोगुणाच्या संपर्कातून उत्पन्न झालेला हा काम आहे आणि नंतर तो क्रोधामध्ये रूपांतरित होतो. तोच या जगताचा सर्वभक्षक महापापी शत्रू आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंत इथे सांगत आहेत की रजोगुणामुळे काम आणि क्रोध निर्माण होतात. आता दुर्योधन, दुःशासन तुझे शत्रू नाही, तुझ्या मनात कामना निर्माण होतात, आणि कामनेमधूनच कुठेतरी क्रोध निर्माण होतो. मग काम, क्रोध, द्वेष हे माणसाचे भयंकर शत्रू आहेत. आणि मग यापासून तू काय राहा, दूर राहा. आता सख्खे भाऊ असून एकमेकांशी बघा संपत्तीवरून वैरी होतात, एकमेकांना शत्रुत्व निर्माण करतात, आणि असं होऊ नये म्हणून इंद्रियांना नियंत्रित कुठेतरी ठेवणं आवश्यक आहे. धूमेनाव्रियते वह्निर्यथादर्शो मलेन च यथोल्बेनावृतो गर्भस्तथा तेनेदमावृतम्. हरे कृष्ण. हरे कृष्णा. ज्याप्रमाणे धुराने अग्नी, धुळीने आरसा आणि वारेने गर्भ चिरला जातो, त्याचप्रमाणे जीव या कामाद्वारे विविध प्रमाणात आच्छादला जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता ज्याप्रमाणे हे वर्णन आहे, धुराने अग्नी, धुळीने आरसा आणि वारेने गर्भ, त्याप्रमाणे हा तो जीव आहे, तर मग विविध याच्यामध्ये आच्छादला जातो. कशामुळे? कामाद्वारे, म्हणजे आपल्या मनातील कामनांमुळे ज्ञान काय होतं, नष्ट होतं. आणि मग कामनांपासूनच काय होतं, क्रोध निर्माण होतो. कामना जर पूर्ण नाही झाल्या तर मनुष्य विचलित होतो, आणि मग त्याचा क्रोध कुठेतरी अनावर होतो. आणि म्हणून या शत्रूंपासून दूर राहा, असं भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. आवृत्तै ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यवैरिणा कामरूपेण कौन्तेय दुष्पूरेणानलेन च. हरे कृष्ण. हरे कृष्ण. याप्रमाणे ज्ञानी जीवाची शुद्ध चेतना त्याच्या कामरूपी नित्य शत्रूद्वारा आच्छादिली जाते. काम कधीच संतुष्ट होत नाही आणि तो अग्निप्रमाणे जळत असतो.
हरे हरे कृष्णा. कृष्णा. आता बघा, कामना कशा आहे, अग्नीप्रमाणे, म्हणजे अग्नी याच्या सान्निध्यात येणाऱ्या सगळ्या गोष्टींना भस्म करतो. एक ठिणगी सुद्धा जरी कुठे झाली तरी त्याचा केवढा मोठा प्रकोप होतो. मग आता आपल्या परिवारामध्ये जर काही कोणाला वाचवायचं असेल तर आपण कर्मयोग करणं आवश्यक आहे. मग कामनांमुळे आपलं ज्ञान झाकलं जातं असं इथे वर्णन आहे. इंद्रियाणि मनोबुद्धिर अस्याधिष्ठानमुच्यते एतैर्विमोहयत्येष ज्ञानमावृत्य देहिनम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. इंद्रिये, मन आणि बुद्धी या कामाची निवासस्थाने आहेत. याच्याद्वारे काम आत्म्याच्या शुद्ध ज्ञानाला आच्छादित करतो आणि त्याला मोहित करतो. हरे कृष्णा. हरे कृष्णा. इथे काय सांगितलं आहे की कामनांचं निवासस्थान काय आहे, मग ते इंद्रिय, मन आणि बुद्धी. मग ते जीवात्म्याला कुठेतरी मोहित करत असतं. इंद्रियांमधनं कुठेतरी ती इच्छा होते, मग मन तशा पद्धतीने जाण्याचा प्रयास करते आणि बुद्धी त्यावर क्रिया करते आणि त्याच्यामुळे मग जे ज्ञान असतं ते झाकलं जातं. तस्मात् त्वमिन्द्रियाण्यादौ नियम्य भरतर्षभ पाप्मानं प्रजहीयेन ज्ञान विज्ञान नाशनम. हरे कृष्ण. हरे कृष्णा. म्हणून हे भरत शर्भ अर्जुन, इंद्रियाचे नियमन करून पापाच्या या महान प्रतीकाचा म्हणजेच कामाचा प्रारंभ निग्रह कर आणि आत्मसाक्षात्काराच्या ज्ञानाचा विनाश करणाऱ्या या कामाचा वध कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, आपण किती भाग्यवान आहोत की आपल्याला हे सतत सतत चिंतन अध्ययन करायला मिळत आहे. कुठेतरी अर्जुनाच्या माध्यमातून आपण हे जाणून घेत आहोत की भगवंत इथे काय सांगत आहेत, की इंद्रियांवर सुरुवातीलाच नियंत्रण कर, मग त्यांच्यावर ताबा मिळव, ज्ञान आणि विज्ञानाचा नाश करणाऱ्या या कामाला आवर घाल. म्हणजे अर्जुना, ही इंद्रिय काय आहेत, तुझी घोडे आहेत. त्यांना लगाम लाव आणि पूर्ण बळाने या कामाचा नाश कर, तरच तू कर्मयोगाच्या मार्गाने जाऊ शकशील. आणि मग आता यावर उपाय काय? इंद्रियांवर ताबा ठेवायचं म्हणजे काय करायचं? इंद्रियाणी पराण्याहुर इंद्रियेभ्यः परम मनः मनसास्तु परा बुद्धिर्यो बुद्धे परतस्तु सः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कार्य करणारी इंद्रिये प्रकृतीपेक्षा श्रेष्ठ आहे. मन इंद्रियापेक्षा श्रेष्ठ आहे. बुद्धी मनापेक्षाही श्रेष्ठ आहे. आणि तो म्हणजे आत्मा बुद्धीपेक्षाही श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता कसे एकमेकांपेक्षा श्रेष्ठ आहेत, म्हणजे इंद्रिय, आता बघा, डोळा काय आहे, ज्ञानेंद्रिय आहे. हात काय आहे, कर्मेंद्रिय आहे. तर हात जर तुटला तर त्याचं ऑपरेशन करणं सोपं आहे. आजकाल बरंच काही टेक्नॉलॉजी वाढलेली आहे मेडिकलमध्ये, बऱ्याचशा ज्या काही आहेत त्याच्यामधनं आपण अपेक्षाही करत नाही कशा प्रकारे ते रिप्लेस केलं जातं. मग डोळ्यांचं ऑपरेशन करणं कठीण आहे, पण मन त्याही पेक्षा कुठेतरी सूक्ष्म असल्याने मनाचं ऑपरेशन होऊ शकतं का? नाही. मग योगाद्वारे आपण मनाला कुठेतरी नियंत्रित ठेवू शकतो. आणि म्हणून मग मनापेक्षाही काय आहे, अतिशय सूक्ष्म बुद्धी. आणि म्हणूनच आपण डोक्यातील जे काही विचार असतात ते बुद्धीचं विश्लेषण करू शकत नाही. बघा, आपल्या बुद्धीद्वारा अनेक विचार येत असतात. दिवसभरामध्ये कितीतरी विचार, जे नको ते सुद्धा विचार येत असतात. आणि मग त्याहून सूक्ष्म काय सांगितलं आहे, आत्मा. आणि अशा प्रकारे हे वर्णन आहे. अंतिम श्लोक आहे, एवं बुद्धे परम बुद्ध्वा संस्तभ्यात्मानमात्मना जहि शत्रुं महाबाहो कामरूपं दुरासदम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. याप्रमाणे आपण स्वतः भौतिक इंद्रिये, मन आणि बुद्धी यांच्यापेक्षा श्रेष्ठ आहोत असे जाणून हे अर्जुन, मनुष्याने विचारपूर्वक आध्यात्मिक बुद्धीद्वारे म्हणजेच कृष्ण भावना मनाला स्थिर केली पाहिजे आणि याप्रमाणे आध्यात्मिक शक्ती या कामरूपी अतृप्त शत्रूवर विजय प्राप्त केला पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. इथे भगवंतांनी दिलेला हा संदेश आहे या श्लोकाद्वारे. काय आहे, की जो आत्म्याला जाणून घेतो आणि मग बुद्धीला काय करतो, मनापासून वश करतो, कंट्रोल करतो, कुठेतरी संयम करतो, मग त्याचं या जीवनामध्ये कल्याणच होईल. आणि म्हणून अर्जुनाला सांगितलं आहे की तू बुद्धीद्वारा मनाला स्वाधीन कर. बुद्धी आपली इतकी बलशाली आहे की कुठेतरी ती सर्व गोष्टींना कंट्रोल करू शकते. आणि म्हणून मग या कामरूप शत्रूला तू मारून टाक असं भगवंत सांगतात. कामरूपम दुरासदम. आणि मग अशा प्रकारे
अर्जुनाच्या माध्यमातून आपल्याला जो उपदेश आहे तो भगवंतांकडनं प्राप्त झालेला आहे. आणि मग त्या उपदेशानुसार सुद्धा आपण ही आपलं काम क्रोधाला स्वाधीन करण्याचा ठेवण्याचा प्रयत्न करायला हवा, म्हणजे कर्माचं कर्मयोगामध्ये रूपांतर करायला हवं. अशा प्रकारे हा अध्याय इथे विराम पावत आहे. झालेली सेवा भगवंत चरणी अर्पण करूया. हरे कृष्णा, हरी बोल.